किल्ले रायगडावर उद्या तिथीनुसार शिवराज्याभिषेकाचा सोहळा पार पडतोय। राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडणार आहे आणि या निमित्तानं किल्ले रायगडावर जोरदार तयारी सुरू करण्यात आली आहे। राज दरबारात भव्य मंडप उभारण्यात आलाय। राज्यभरातनं हजारो शिवभक्त किल्ले रायगडावर उद्याच्या शिवराज्याभिषेक सोहळ्याकरता दाखल झाले। सोहळ्याच्या पूर्वसंध्येला गडपूजन, शिवतुला असे विविध कार्यक्रमांचं आयोजन केलंय, तर विविध फुलांनी आकर्षक सजावट करण्यात आली। शिवराज्याभिषेकाच्या पार्श्वभूमीवर भर पावसात शिवभक्तांचा उत्साह कायम असल्याचं पाहायला मिळतं। या सजावटीला साधारण फुलं 2 ते 2.5 किलो फुले लागलेली आहेत आणि साधारण मला वाटतं 12 तास आणि त्याच्या अगोदर आम्ही सर्व प्रकारचं मटेरियल करण्यासाठी 2 ते 3 दिवस आम्हाला या सगळ्या सजावटीला वेळ लागलेला आहे आणि अशी चांगल्या पद्धतीने आम्ही सजावट केलेली आहे।